नमस्कार. आज मी आलोय नागपूरमध्ये. म्हणजे नागपूरमध्ये नाही आलेलो, पुण्यातल्याच नागपूर या हॉटेलमध्ये आलोय. सदाशिव पेठेत टिळक स्मारक समोरची जी फेमस नॉनव्हेजची गल्ली आहे, त्या नॉनव्हेजच्या गल्लीमधलं सर्वात जुनं आणि सर्वाधिक लोकप्रिय असं हॉटेल म्हणजे हॉटेल नागपूर. या गल्लीमध्ये सर्वात पहिलं सुरू झालेलं कदाचित हॉटेल नागपूर आणि त्यानंतरचं हॉटेल आशीर्वाद. ही दोन हॉटेल आजही त्या नॉनव्हेजच्या पदार्थांमधली त्यांची लोकप्रियता टिकवून आहे. अनेक हॉटेल्स आली, अनेक हॉटेल्स गेली, पण हॉटेल आशीर्वाद आणि हॉटेल नागपूर यांची लोकप्रियता आजही कायम आहे. मी लहानपणी या इथल्या जवळच्या प्राथमिक शाळेमध्ये होतो, तेव्हा लहानपणी येताना जाताना अनेकदा हे हॉटेल बघायचो. तेव्हा मी काही नॉनव्हेज खायचो नाही, पण जेव्हा नॉनव्हेज खायला सुरुवात केली तेव्हा पण मी इथं कधीच आलो नव्हतो. फक्त आम्ही पार्सल न्यायचो किंवा पार्सल नेऊन घरीकडे किंवा मित्रांकडे खायचो. आज मी पहिल्यांदा इथं नॉनव्हेज खायला आलेलो आहे. का इथं पहिल्यांदा आलो ते तुम्हाला नंतर कळेलच, पण इथलं जेवण एकदम अप्रतिम असतं. अस्सल नागपुरी किंवा सावजी टाईपचं हे जेवण आज आपण खाणार आहोत आणि या हॉटेल मागची एक वेगळी पण एक गंमत आहे, ती पण अनुभवणार आहोत किंवा जाणून घेणार आहोत. चला तर जाऊया हॉटेल नागपूरमध्ये. एकोणीसशे 54 पासून आमचं इथं नऊवारी साड्यांचं दुकान होतं. एक इथं पुण्यामध्ये, दुसरं दादरला आणि तिसरं डोंबिवलीला. तर आता जसं एक ब्राह्मण वर्ग जो नऊवारी घालणारा जो वर्ग आहे, मराठा वर्ग आहे, तो हळूहळू कमी होत गेला. त्यामुळे मग नऊवारी साड्यांचा खप कमी होत गेला. मग त्यामुळं नऊवारी साड्यांची जी दुकान होती, मग इथलं जे आहे आमचं पुण्याचं आणि दादरचं, आम्ही दोन्ही बंद केली. त्यानंतर आता तिसरं जे आहे डोंबिवलीचं ॲज इट इज आत्ताही चालू आहे. त्यानंतर मग बंद केल्यानंतर मग नागपूर लोकांचं काय स्पेशल असतं तर जेवण. तर जेवणामध्ये काय तर नॉनव्हेज. तर मग वडिलांनी विचार केला इथं तर आता सदाशिव पेठ आहे, या ठिकाणी तर नॉनव्हेज करून चालणार नाही. मग त्यामुळे मग काय केलं, पहिल्यांदा व्हेज चालू केलं. त्यामध्ये मग वडा असेल, मिसळ असेल, इडली असेल, ते चालू केले. ते लोकांना पहिल्याच 1-1.5 महिन्यात इतकं आवडलं की ते लोक म्हणायला लागले की दर शनिवार रविवार तरी कमीत कमी तुम्ही अंडी चालू करा. मग वडिलांनी मग अंडी चालू केली, फक्त शनिवार रविवार. जशी शनिवार रविवार अंडी लोक खायला आली, त्यांना इतकं आवडलं तर म्हणे तुम्ही अंड्याचे आयटम अख्ख्या आठवड्याभर चालू ठेवून द्या. मग त्यानंतर मग बुर्जी, आमलेट, त्यानंतर अंडा किसमूर, अंडा घारी, अंडा बिर्याणी,
असे वेगवेगळे अंड्याचे प्रकार चालू केले. मग त्यानंतर मग असं झालं की मग एक काम करा, मग तुम्ही आता हे तर तुम्ही बंद करताय, तर मग एक फक्त शनिवार रविवार किंवा दर रविवारी फक्त तुम्ही एक नॉनव्हेज मटन किंवा चिकन काहीतरी असं चालू करा. वडील म्हटले ठीक आहे. मग त्यांनी ते हळूहळू ते चालू केलं. त्याला इतका चांगला रिस्पॉन्स मिळाला की हळूहळू अंडी कमी होत गेली आणि मटन चिकन पूर्ण फुल फ्लेजमध्ये आता आजपर्यंत, म्हणजे साधारण 1980ला आम्ही साड्यांचं दुकान बंद केलं. 1980ला बंद केल्यानंतर हार्डली एक मला वाटतं 4-5 महिन्यानंतरच आम्ही पूर्ण म्हणजे 100% नॉनव्हेजवरती आम्ही आलो. हां हॅलो नमस्कार, मी प्रशांत दाते. मी गेली 40 वर्ष इथं नित्यनेमाने जेवायला येतो आहे. पण इथल्या मटणाची गोडीच अशी आहे की जर ब्राह्मण असो, क्षैत्र वैश्य असो, कोणी असो, वैश्य लोक पण इथे भरपूर खायला येतात, मला माहिती आहेत. आणि नागपुरीवाल्यांचे मनापासून आभार एवढं चांगलं खायला दिल्याबद्दल. धन्यवाद. हे हॉटेल नागपूर माझ्या मित्रांनी मला इंट्रोड्यूस केलं 2015मध्ये. तेव्हापासून मी इथे रेग्युलर येतो. माझा आवडता आयटम आहे इथे अंडा घारी. आणि ह्यांची खास स्पेशालिटी म्हणजे जे हे अंडा अल्टीपल्टी करून देतात. म्हणजे त्याच्याकरता आधी बुकिंग करणे, इथून वाट बघणे, कमीत कमी जागेत बसून खाणे, हे सगळं आम्ही सहन करतो. कारण इतकं टेस्टी जेवण असतं की आम्हाला दुसरीकडे कुठे जायची इच्छाच होत नाही. आणि ह्याच्या पुढेही आम्ही इथे जेव्हापर्यंत आम्ही अंडा घरी आणि पलटी खाणार इथेच येणार. अनेक वर्षापासून मी इथे जेवायला येतो आणि इथला जो रस्सा आहे त्याची जी काही टेस्ट आहे ती म्हणजे अफलातून टेस्ट आहे याची. आणि इथे जे मटण फ्राय, चिकन फ्राय, चिकन रस्सा, याबरोबरच अंड्याचे जे पदार्थ आहेत, अंडा पुलाव, तो पण एकदम अप्रतिम असतो. इथे जेवल्यानंतर जी काही चव जी आहे ती जवळजवळ दुपारी जेवलं तर दिवसभर ती चव जिभेवर राहते. अस्सल सावजी पद्धतीचं मटण जे आहे ते माझ्यासमोर आलेलं आहे. सोबत मटण मसाला आहे, रस्सा आहे आणि एकदम जबरदस्त मोठ्या आकाराची भाकरी आहे. आज खरं मगाशी मी म्हटलं तसं मी पहिल्यांदा इथं जेवायला आलो आहे. मी पार्सल अनेकदा इथनं घरी नेऊन किंवा मित्रांबरोबर खाल्लेलं आहे. कारण इथं ही जी बैठक व्यवस्था आहे तर त्या ह्याच्यामुळं कदाचित मी कधी इथं आलो नसेल. पण त्याचं कारण त्यांनी मला सांगितलं ते पण खूप वेगळं आहे की तुम्ही जेव्हा जेवता किंवा तुम्ही जेवणाचा आनंद लुटता त्यावेळी इतर गप्पा होतात किंवा इतर अनेक गोष्टी चर्चेला जातात आणि त्यामुळे जेवणाकडे थोडंसं दुर्लक्ष होतं किंवा जेवण आपलं जेवलं जातं आणि जेवणाकडे नीट लक्ष लागत नाही. त्यामुळं अशा पद्धतीने त्यांनी व्यवस्था केली की तुम्ही जेवताना जेवणाचा पूर्ण आनंद घ्या. तुमच्यासमोर जे पदार्थ आले आहेत, मटण असेल, चिकन असेल किंवा अंडी असेल, त्या पदार्थांचा मनसोक्त आनंद घ्या. कोणाशी जास्त बोलू नका आणि तुमचं आणि जेवणाचं एक वेगळं नातं त्यातनं तयार व्हायला पाहिजे आणि त्यातनं तुम्हाला जेवणाचा आनंद खूप अधिक मिळेल. अशा भूमिकेतनं त्यांनी सुरुवातीपासून अशा पद्धतीची रचना इथं ठेवलेली आहे आणि ती खूप त्याच्या मागचं लॉजिक वेगळं आहे. त्यामुळं तुम्ही जेव्हा इथं याल तेव्हा फक्त भोजनाचा आनंद घ्या, जेवणाचा आनंद घ्या. तिथलं जे सावजी पद्धतीचं किंवा नागपुरी चवीचं जे जेवण आहे ते व्यवस्थित जेवा, त्याचा आनंद घ्या. आणि आता मी पण तो आनंद घेणार आहे. मटण माझ्यासमोर आहे, रस्सा आहे, भाकरी आहे. अनेक जणं भाकरी कुस्करून त्यात रस्सा घालून खातात, पण मी तसं नाही करते. मी रस्सा आणि हे जे मटण मसाला जो आहे त्याबरोबर
मटण एकदम नाजूक शिजलेलं आहे, त्याबद्दल काय कधीच प्रॉब्लेम नसतो मटणाबद्दल इथल्या. चव पण एकदम चांगली आहे. नागपूरमध्ये असताना जेव्हा आम्ही सावजी अनेकदा खायचो तेव्हा पहिल्या 1-3 घासात तुम्हाला ठसका लागला नाही किंवा घाम आला नाही तर ते मटण किंवा ती चव फेल आहे असं म्हटलं जातं. इथं पण तोच झटका किंवा तोच झणझणीतपणा आणि काळ्या मसाल्याचं जे एकूण तिखटाचा जो स्वाद आहे तो या नागपूरच्या जेवणात आपल्याला आढळतोय. आणि रस्सा पण तसाच झणझणीत आहे. आज माझ्याबरोबर माझा मित्र आणि एकेकाचा मार्च टाइम्समधला सहकारी सुधीर साबळे आहे. सुधीरने ॲक्च्युअल मला इथं सुधीर घेऊन आला. या हॉटेलचे जे मालक आहेत ते खूप त्याचे जवळचे मित्र आहेत. आणि अजून एक वैशिष्ट्य म्हणजे आत्तापर्यंत कुठल्याही यूट्यूब चॅनलवर किंवा कुठल्याही चॅनलवर या नागपूरच्या जी हॉटेलची चव आहे किंवा त्याची जी खासियत आहे त्याबद्दल कुठलाही व्हिडिओ किंवा कुठलेही इतर प्रसिद्धी माहिती आलेली नाही. कारण त्यांना फार प्रसिद्धी किंवा फार हे आवडत नाही. ते खूप लो प्रोफाईल राहून काम करणारी मंडळी आहे सगळी. पण आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आज आपण सुधीरच्या मदतीमुळे किंवा सुधीरच्या आग्रहामुळं त्यांनी आपल्याला ही सगळी मदत केलेली आहे, आपल्याला सहकार्य केलेलं आहे. तर सुधीर पण इकडे अनेक वर्ष येत असतो. त्याच्यामुळेच आज आपण इथं खरं तर येऊ शकलो आहोत.